नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवतोय इडली सांबार। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, हे 2 ग्लास मी तांदूळ घेतले आणि हेच 1 ग्लास भरून डाळ घेतली। ते मी स्वच्छ धुवून घेतलंय दोन्ही पण। ते भिजवून ठेवायचं आपण आणि रात्री झोपताना वाटायचं। हे आता सकाळी आपण भिजवून ठेवलंय, रात्री झोपताना मी वाटणार आहे। सकाळी आपण डाळ आणि तांदूळ इडलीसाठी भिजवले आहेत, ते आता वाटून घेऊया। अर्धे तांदूळ टाकायचे आणि अर्धे डाळ। आपलं आता वाटून झालंय। एवढ्या पद्धतीमध्ये बारीक वाटून घ्यायचं, एकदम बारीक पण नाही करायचंय। आपलं आता वाटून झालंय, पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून ठेवूया। मी एवढं पाणी घेतलंय पीठ मिक्स करायला, मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय, तेवढंच पाणी टाकते। पाणी जास्त पिठात टाकून वाटायचं नाहीये, कमी पाण्यातच वाटायचं, पीठ चांगलं येईल। आणि जेवढं पीठ चांगलं आहे ना तेवढी आपली इडली चांगली होणार। मी हातानेच मिक्स करते। इडली पण बनवू शकता या पिठाचे तुम्ही, आणि डोसे पण बनवू शकता। डोसे म्हणजे आंबोळ्या आमच्या गावच्या। आता आपलं पीठ चांगलं मिक्स करून झालेलं आहे। आता आपण त्याला झाकून ठेवून उद्या सकाळी आपण ह्याच्या इडल्या बनवणार। आणि अर्धा वाटी मी डाळ घेतलेली आहे। ही डाळ मी 1 तास भिजवलेली, त्यामुळे चांगली भिजली आहे। कुकरला लावते सांबारासाठी। 1 कांदा घेतलाय आणि 1 टोमॅटो घेतलाय, तो आता ह्याच्यातच कापून टाकणार आहे मी। कांदा एकदम बारीक का नाही कापायचा। इथे मी अर्धा चमचा हिंग टाकलाय डाळ उकडतानाच। 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, चांगली डाळ शिजेपर्यंत। इथं भांडं घेतलंय, त्याला आपण तेल लावून घ्यायचंय आणि इथे इडलीच्या पात्रामध्ये पाणी टाकून घेतलंय। आधी तेल लावून घेते, नंतर बॅटर तयार करते। काल आपण रात्री पीठ वाटून ठेवलेलं ना, ते बघूया आता। किती मस्तपैकी पीठ आलंय। चवीपुरतं मीठ, ह्याच्यातलं मी अर्धच पाणी टाकणार आहे। एकदम पातळ नाही करायचं पीठ, कारण आपल्याला इडल्या बनवायच्या। डोस्याला थोडं पातळ ठेवायचं। हे छोटं पात्र आहे, तर त्याच्यामध्ये छोटे छोटे इडल्या होणार। दहा मिनिटांनी चेक करायचे आपल्याला। डाळ उकडून झाली, ती मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे। डाळ छान उकडली आहे। आता आपण वांग, शेंग आणि भोपळा उकडून घेऊया। मी कुकरमध्ये का उकडते, कारण पटकन होऊन जातं। आणि काटेरी वांगी 2 घेतले, ते आता आपण 1 शिटी लावून मी कुकरला उकडून घेते पटकन। आपली 10 मिनिटं झाली आहेत। इडलीचा कुकर बंद करून घेऊया आणि थंड झाल्यावरती काढून घेऊया। आपलं आता सगळं उकडून झालेलं आहे, तर आता आपण फोडणीची तयारी करूया। कढाई ठेवली आहे, आता फोडणीला लावूया सांबार। तेल टाकलंय मी, 1.5 चमचा तेल टाकलंय। इथे आपण सांबाराला फोडणीला साहित्य घेतलंय। 1 चमचा जिरं घेतलंय, 1 चमचा राई घेतली आहे, थोडेसे मेथीचे दाणे घेतलेत,
लाल मिरची घेतली आहे, गूळ घेतलाय, चिंचेचा कोळ घेतलाय, हळद पावडर घेतली 1 चमचा, 1 चमचा मालवणी तिखट घेतलाय, सांबार मसाला घेतलाय 2 चमचे, कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर घेतली. पावडर टाकते, सांबार मसाला. मसाला जरा चांगला ढवळून भाजून घ्यायचा. आता ते भाजलाय, आपण आता ही डाळ शिजलेली टाकूया. शेंगा वांग वगैरे आपण उकडून घेतलंय, त्याच्यातलं मी पाणी काढून टाकलं कारण ते पाणी तुरट असतं म्हणून. आता आपण ते टाकून घेऊया. वास सुंदर येतोय सांबाराचा. ते मी पाणी गरम करून टाकते. आपल्याला जेवढा पातळ हवंय सांबार तेवढा आपण पातळ करायचं, कारण सांबार जास्ती घट्ट बरं नाही वाटत, पातळच चांगलं लागतं. कुकरला लावलं तरी पण मस्तपैकी शेंगा शिजून आल्या. इथे मी गूळ टाकते, चिंचेचा कोळ टाकते, कोथिंबीर जास्त टाकायची सांबार मध्ये, चव चांगली लागते सांबार. इथे शेवटचं म्हणजे मीठ चवीपुरतं. आपला सांबार झालाय, आता आपण प्लेट मध्ये काढून घेऊ. इडली सांबार तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि घरी करून नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका.